Hello friends, in our previous lecture we just started our practice set 1.3 and in this lecture we just see our practice set 1.3 and question number third. In this question number third we just start our question in bit number 2 and equation is there is a two equations. One is 4x plus 3y minus 4 is equal to 0 and second equation is 6x is equal to 8 minus 5y. You just see in this equation म्हणजे पहिल्या या दोन्ही इक्वेशन मध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा. कोणती गोष्ट? आपला जनरल फॉर्म्युला काय आहे? जनरल फॉर्म्युला काय आहे? लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबलचा ax by is equal to c. हा झाला आपला जनरल फॉर्म्युला, बरोबर? पण मग या हे दोन्ही इक्वेशन जनरल फॉर्म मध्ये आहे का? नाही. आपल्याला काय करावं लागेल? सुरुवातीला ते इक्वेशन जनरल फॉर्म मध्ये करावे लागेल. जनरल फॉर्म मध्ये करण्यासाठी आपण इक्वेशन ऍज इट इज लिहून घेऊ. इथे लिहू आपण 4x 3y is equal to हा इकडे प्लस होता आपण इकडे जाताना काय होईल तो मायनस is equal to सॉरी इकडे मायनस इकडे जाताना काय होईल तो प्लस. फर्स्ट इक्वेशन मध्ये बघा काय झालं 4x 3y -4 बरोबर. आता हा -4 आपल्याला कसं पाहिजे अपोजिट साइडला पाहिजे. मग आपला इकडे मायनस इकडे जाताना काय होईल तो प्लस. मग हा इक्वेशन कसा होईल आपला 4x 3y is equal to 4. याला आपण नंबर देऊ इक्वेशन नंबर फर्स्ट, बरोबर. आणि सेकंड इक्वेशन मध्ये सेम याच पद्धतीने आपल्याला काय पाहिजे ax by. इथं x आहे पण by आहे का? नाही. by अपोजिट साइडला आहे. तो जर आपण अपोजिट साइडला ट्रान्सफर केला तर काय होईल मग तो इथे येईल आपला 6x प्लस हा मायनस होता अपोजिट जाताना प्लस झाला काय झाला 5y is equal to 8. याला आपण नंबर देऊ इक्वेशन नंबर सेकंड. इन आवर प्रीवियस लेक्चर वी जस्ट सीन काय बघितलं आपण मागच्या लेक्चर मध्ये की जर आपल्याला दोन इक्वेशन भेटले तर आपल्याला काय करावं लागतं एबीसी च्या किमती लिहायच्या असतात. पण एबीसी च्या किमती आपण दोन पद्धतीने लिहू शकतो. या इक्वेशनला आपण जर या सोबत कंपेअर केलं या इक्वेशन सोबत काय करतो आपण कंपेअर करतो, बरोबर. आपल्याला कंपेअर करण्याची गरज प्रत्येक इक्वेशन मध्ये आपल्याला पडणार आहे. एबीसी ची किंमत ज्यावेळेस आपण काढू त्यावेळेस आपल्याला कंपेअर करायचं असतं. मग लिहू द here in equation first and second equation मध्ये काय काय लिहायचं आपल्याला? फर्स्ट इक्वेशन मध्ये लिहू आपण 4x 3y is equal to 4. या इक्वेशन मध्ये बघा a1 काय येईल आपला a1 आला 4, त्यानंतर b1 येईल आपला 3, त्यानंतर c1 येईल आपला 4, बरोबर. त्यानंतर बघा सेकंड क्वेश्चन मध्ये सेकंड इक्वेशन मध्ये 6x 5y is equal to 8. मग याच्यामध्ये a2 येईल आपला a2 काय येईल आपला 6, त्यानंतर b2 येईल आपला 5, त्यानंतर c2 येईल आपला 8, बरोबर. आता याच्यात बघा abc च्या किमती भेटल्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे d काढायचं आहे. काय काढायचं आहे d मीन्स डिटर्मिनंट. काय d मीन्स डिटर्मिनंट काढण्यासाठी फॉर्म्युला काय आपला a1 b1 a2 b2 हा झाला डिटर्मिनंट काढण्यासाठीचा फॉर्म्युला. आता याच्यात किमती ठेवायच्या आपल्याला, बरोबर. किमती ठेवताना सांगा a1 किती आपला a1 4 आहे. a1 झाला आपला 4, b1 झाला 3, त्यानंतर a2 झाला आपला 6 आणि b2 झाला आपला 5, बरोबर. आता हा झाल्यानंतर काय करायचं आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करताना काय करायचं a1 आणि b2, बरोबर. इथे येईल 4 into 5 मायनस मग आता b2 आणि a2 3 into 6. आता या दोघांचं मल्टिप्लिकेशन केल्यावर किती येईल 5 4 जा 20 मायनस 3 6 जा 18, 3 6 जा किती आला 18, बरोबर. ओके. मग आता यामध्ये जर आपण 20 मधून 18 गेले तर उरले किती उरले आपले फक्त 2. इट मीन्स d इज इक्वल टू किती आला आपला 2 आला, बरोबर. आता d भेटल्यानंतर काय करायचं आपल्याला dx काय करायचं आहे dx काढण्यासाठी फॉर्म्युला कोणता फॉर्म्युला आहे आपण बघितलं होतं काय c b a c हा फॉर्म्युला, बरोबर. आता ac आपला सगळ्यात शेवटचा म्हणजे इथं y काढण्यासाठी cb काय झाला आपला x काढण्यासाठी बरोबर. मग आता याच पद्धतीने आपल्याला काढायचं काय आता x काढण्यासाठी x काढायचा आहे. म्हणजे काय येईल आपला c1 b1
C2 B2 बरोबर. आता याच्यात किती ठेवायच्या, किंमत काय बघा, B1 C1 किती आपला 4, त्यानंतर B1 आहे आपला 3, त्यानंतर C2 किती आपला 8 आणि B2 किती आपला 5 बरोबर. आता याच्यात नंतर पुढची स्टेप काय आपली, क्रॉस मल्टिप्लिकेशन. या दोघांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. 4 * 5 मायनस 3 * 8 बरोबर. आता 4 * 5 किती झालं आपला 20 मायनस 3 * 8 8 3 जा 24 किती झाला आपला 24. इट मीन्स dx इज इक्वल टू किती आला 20 मायनस 24 किती येईल आन्सर -4. किती झाला आन्सर -4. या पद्धतीने आपल्याला काय आला dy dx आला. आता काढायचं आपल्याला dy काढण्यासाठी फॉर्म्युला सांगा. a/a1 a2 त्यानंतर c1 c2 बरोबर. त्यानंतर बघा आता dy च्या किमतीच्या किमती सांगा. a1 किती आपला a1 आहे आपला 4 a2 आहे आपला 6 त्यानंतर c1 आहे आपला 4 आणि c2 आहे आपला 8. आता यांचं काय करायचं क्रॉस मल्टिप्लिकेशन बरोबर. 4 * 8 मायनस किती येईल 4 * 6 4 8 जा 32 बरोबर मायनस 4 6 जा 24. इट मीन्स dy इज इक्वल टू काय आला dy इज इक्वल टू आपला 32 मायनस 24 बरोबर. म्हणजे dy किती आला आपला 8. आता या पद्धतीने आपल्याला कोणकोणत्या किमती भेटल्या d भेटला dx भेटला dy भेटला. आता आपल्याला काढायचं काय x काढायचं आहे. x काढण्यासाठी फॉर्म्युला काय आपला dx/d बरोबर. आता इथं d काय आपला dx किती आपला dx बघा किती आला आपला -4 d किती आपला 2. इट मीन्स 2 1 जा 2 2 2 जा 4 dx किती आला आपला -2 हा झाला आपला x. त्यानंतर y इज इक्वल टू काय मग आपला dy/d बरोबर dy/d. आता dy किती आपला 8 d किती आहे आपला d आहे आपला 2. इट मीन्स 2 1 जा 2 2 4 जा 8 dy इज इक्वल टू किती आला आपला 4. therefore the solution is काय येईल आपलं x, y is equal to -2, 4. या पद्धतीने आपल्याला पुढील इक्वेशन बघायचे आहे. चला आता बघूया आपण प्रॅक्टिस सेट 1.3 मधला क्वेश्चन नंबर 3 मधला थर्ड क्वेश्चन. आता यामध्ये दोन इक्वेशन दिले आपल्याला. फर्स्ट इक्वेशन आहे आपलं x + 2y is equal to -1 and second इक्वेशन दिला आहे आपल्याला 2x - 3y is equal to 12. हे झाले आपले दोन इक्वेशन बरोबर. आता दोन इक्वेशन दिले आपल्याला. आता याच्या जनरल फॉर्म मध्ये आहे का इक्वेशन हो आहे. आपण इथे डायरेक्ट लिहू शकतो हियर इन द इक्वेशन फर्स्ट अँड सेकंड. या दोन इक्वेशन मध्ये आपण काय करू शकतो x + 2y is equal to -1. याच्यामध्ये बघा a ची किंमत काय येईल मग a1 is equal to 1 बरोबर. याच्या सोबत काय नाही म्हणजे किती 1. त्यानंतर b2 किती b1 किती येईल आपला b1 येईल आपला 2 and b3 येईल आपला सॉरी इथं c1 येईल आपला -1. हा झाला आपल्या a1 b1 आणि c1 च्या किमती. आता आपल्याला बघा सेकंड इक्वेशन मध्ये काय दिले आपल्याला 2x - 3y is equal to 12. आता या इक्वेशन मध्ये a1 बरोबर किती येईल a1 is equal to किती आहे 2 सॉरी a2 is equal to 2. त्यानंतर b2 is equal to -3 and c2 is equal to 12. या पद्धतीने आपल्याला काय करायचे abc च्या किमती काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काढायचा काय असतो d. फर्स्ट स्टेप आपल्याला काढायचा आहे d मीन्स डिटर्मिनंट काढण्यासाठी a1 b1 a2 b2 बरोबर. आता a1 च्या किमती याच्यात फॉर्म्युल्यात याच्यात किती ठेवू आपण a1 किती आपला a1 आहे 1 a2 किती आपला 2 त्यानंतर a2 आहे आपला 2
b2 आहे आपला -3 बरोबर. आता यामध्ये क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आपल्याला या दोघांचं. मग 1 into -3 मायनस बरोबर 2 into 2 is equal to 2 into 2. आता यामध्ये बघा या -3 आणि into 1 it means -3 minus 2 2 to the 4 2 to the 4 it means minus minus काय आला आपला प्लस. मग काय येईल आन्सर -7 का इथं मोठी संख्या किती आहे 4 बरोबर म्हणून आपण किती घेतला -7. त्यानंतर आपल्याला काढायचा असतो dx काढण्यासाठी फॉर्म्युला c1 b1 बरोबर c2 b2 बरोबर. आता इथे बघा इथे किमती ठेवायची आपल्याला. किमती ठेवताना फर्स्ट काय ठेवायचं आहे c1 किती आपला c1 आहे -1. त्यानंतर p1 किती आपला p1 2 c2 आहे आपला 12 आणि b2 आहे आपला -3 बरोबर. आता इथे बघा क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आपल्याला या दोघांचं. -1 into -3 मायनस आता 2 into काय येईल 2 into 12. आता इथे बघा हा मायनस मायनस काय झाला प्लस. इट मीन्स 3 into 2 3 into 1 काय झाला आपला 3 मायनस 2 into 12 बरोबर. 2 into 12 it means 24. 2 into 2 it means 24. आता 24 minus 3 minus 24 बरोबर. आता 3 minus जर 24 केला आपण तर काय यायला पाहिजे आपला आन्सर -21 बरोबर. तर 24 मधून जर 3 मायनस केला असता तर आन्सर किती आला असता आपलं 21 आला असतं. पण आपण छोट्या संख्येतून काय करतोय मोठी संख्या मायनस करतोय म्हणून किती झाला आपला -21. मग dx किती आला आपला -21. आता आपल्याला काढायचं आहे dy काढण्यासाठी फॉर्म्युला काय फॉर्म्युला आपल्या dy काढण्यासाठी आपण बघा CBAC इथे बघा CB झाला. आता काढायचं आपल्याला A1 C1 A2 C2 बरोबर. आता याच्या किमती ठेवा. A1 किती आहे आपला A1 आहे आपला 1. त्यानंतर A2 आहे आपला 2 C1 आहे आपला -1 आणि C2 आहे आपला 12. आता याच्यात दोघांचं काय करायचं आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन किती येईल मग इथं 1 into 12 मायनस आता हा -1 ॲज इट इज लिहू आपण -1 into किती 2 इट मीन्स 12 into 1 किती झाला 12 मायनस आणि हा मायनस बरोबर. हा मायनस नंतर आपण प्लस मध्ये करू. पहिले या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून घेऊ. या दोघांचं जर आपण मल्टिप्लिकेशन केलं किती होईल हा मायनस इंटू प्लस काय होईल मग -2 बरोबर. आता काय होईल हा दोघांचा 12 मायनस मायनस झाला प्लस 2 इट मीन्स dy किती आला आपला dy is equal to 14. dy किती झाला आपला 14 बरोबर. मग आता काय भेटलं आपल्याला d भेटला dx भेटला dy भेटला. आता काढायचं काय आपल्याला x काढण्यासाठी dx/d बरोबर. त्याच पद्धतीने y काढण्यासाठी आपल्याला dy/d बरोबर. आता dx किती आहे आपला dx बघा -21 आणि d किती आलेला आपला -7 बरोबर. हा मायनस मायनस काय होऊन जाईल कट होऊन जाईल. इथे उरला 7 मध्ये 7 7 3 जा 23 21 7 3 जा 21 इट मीन्स x इज इक्वल टू किती आला आपला 3. y इज इक्वल टू dy किती आहे आपला dy 14 अपॉन -7 किती राहिला -7 इट इज इक्वल टू बघा 7 1 जा 7 7 2 जा 14 it means -2. therefore the solution is काय आपलं सोल्युशन x, y is equal to 3, -2. या पद्धतीने आपल्याला काय करायचे क्वेश्चन सोडवायचे आहेत. I hope all of you understand our today's lecture. Okay, in next lecture we just start our question number 4. Okay, good day.